एक जंगल होतं. जंगलामध्ये खूप सारे प्राणी राहायचे आणि त्याच जंगलात एक मोरसुद्धा राहायचा. मोर खूप छान होता. तसे तर मोर सगळेच छान असतात, पण ह्या मोराला त्याच्या सौंदर्याचा खूप गर्व. त्याला त्याच्या सौंदर्याकडे बघून, त्याच्या पंखांकडे बघून खूप गर्व वाटायचा. तो इतरांना खूप तुच्छ समजायचा. जंगलात पाऊस पडायला लागला की मोर आपला पिसारा फुलवायचा आणि मस्त मनसोक्त नाचायचा. तेव्हा जंगलातील इतर प्राणी पक्षी मोराकडे आनंदाने बघायचे. पण मोराचं सौंदर्य जेवढं होतं ना, तेवढ्या मोराच्या घमंडीपणामुळे सगळेजण खूप त्रस्त झालेले होते. तेव्हा त्यांनी सगळ्यांनी मिळून एक युक्ती लढवली. जेव्हा मोर नाचत होता तेव्हा कोकिळा मोराजवळ गेली आणि मोराला म्हणाली, "वा मोर दादा, तुम्ही किती छान नाचता आणि तुमच्यासारखे पंख तर जगामध्ये कोणाकडेच नाही." तेव्हा मोर घमंडाने म्हणाला, "हो मग ते तर आहेच. तुझ्यासारख्या काळ्या पंखापेक्षा माझे पंख तर खूपच सुंदर आणि छान आहेत." कोकिळ म्हणाली, "हो मग मी तर तुमच्यासमोर काहीच नाही." हे ऐकून मोराचा गर्व तर खूपच शिगेला पोचला आणि तो जोरजोरात हसू लागला. तेव्हा कोकिळ त्याला म्हणाली, "मोरदादा, आपण आता एक छानसं गाणं म्हणू, म्हणजे तुम्हाला नाचायला अजून आनंद वाटेल." मोर म्हणाला, "ठीक आहे." दोघांनी पण गायला सुरुवात केली. पण गाता गाता मोर मध्येच थांबले, कारण मोराला समजले होते की आपण गाताना आपला आवाज काही चांगला येत नाही. पण कोकिळेचा आवाज मात्र खूप मधुर आणि गोड येत होता. कोकिळेचा आवाज ऐकून जंगलात सगळे प्राणी गोळा होऊन कोकिळेचं गाणं ऐकत होते. त्यावेळेस कोकिळेने मोराला सांगितले, "ह्या सृष्टीवर देवाने सगळ्यांना खूप चांगले चांगले गुण दिले आहेत आणि सगळ्यांमध्ये काही ना काही चांगले गुण आहेत. त्यामुळे कोणीही आपल्याजवळ असलेल्या चांगल्या गुणाचा गर्व करू नये आणि इतरांना तुच्छ लेखू नये." तेव्हा मोराला आपली चूक कळाली आणि त्याचा गर्व तिथेच नाहीसा झाला. त्या दिवशीपासून मोर सर्वांशी आदराने आणि नम्रपणे वागायला लागला.